हॅलो एव्हरीवन, वेलकम टू माय चॅनल अन्वेषा क्लासेस। आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत संख्यांचा गुणाकार कसा करायचा आहे। म्हणजेच काही सिंपल मी ट्रिक्स सांगणार आहे, ज्या ट्रिक्स वापरून आपण काही सेकंदामध्ये संख्यांचा गुणाकार करू शकतो। आपलं पहिलं उदाहरण आहे 97 गुणिले 95। आपल्याला 97 आणि 95चा गुणाकार काढायचा आहे। तर आता आपण पाहूया आपण कशा पद्धतीने ह्याचा गुणाकार करायचा आहे। 97 आणि 95चा आपल्याला गुणाकार करून घ्यायचा आहे। आता फक्त आपल्याला इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची, 97 आणि 95। 97 100 पेक्षा कितीने लहान आहे आणि 95 सुद्धा 100 पेक्षा कितीने लहान आहे ते फक्त ओळखायचं आहे। 97 जेव्हा आपण 100 मधून 3 वजा करणार तेव्हा आपल्याला 97 उत्तर मिळणार आणि 100 मध्ये आपण जेव्हा 5 वजा करणार तेव्हा आपलं उत्तर येणार आहे 95। इथे फक्त आपण 97 म्हणजे 100 मधून 3 वजा केले तर आपल्याला 97 मिळतील आणि 100 मधून 5 वजा केले तर 95 मिळतील, हे फक्त लिहून घेतलं। आता आपल्याला काय करायचं आहे, आपण 97 मधून 5 वजा करू शकतो किंवा 95 मधून 3 वजा करू शकतो। दोन्हींपैकी एकच करायचं आहे, फक्त आपल्याला क्रॉस मध्ये करायचं आहे। 97 मधून 5 वजा केले तर आपल्याला उत्तर मिळणार आहे 92 आणि 95 मधून जेव्हा आपण 3 वजा करू तेव्हा आपल्याला उत्तर मिळणार आहे 92। म्हणजेच आपण दोन्हींपैकी एक कुठलेही करू शकतो। चला आपण 97 मधून 5 वजा केले असं समजून इथे लिहूया। 97 वजा 5 झाले 92। त्यानंतर आपल्याला काय करायचं, ह्याच्या खालच्या ज्या दोन संख्या आहेत जे आपण दिलेल्या आहेत 3 आणि 5 ह्या दोघांचा गुणाकार करायचा आहे। म्हणजे 3 5 15 तो आपल्याला इथे लिहून घ्यायचा आहे। झाला आपला 97 आणि 95चा गुणाकार आला आहे 9215। आपण अजून एक गणित बघूया। हे गणित थोडं त्यापेक्षा वेगळं आहे। आपण पुढच्या गणितामध्ये 98 गुणिले 96 करणार आहोत। 98 आणि 96चा आपल्याला गुणाकार करायचा आहे। जेव्हा 100 मधून आपण 2 वजा करू तेव्हा आपल्याला उत्तर 98 येणार आहे आणि 100 मधून 4 वजा करू तेव्हा आपलं उत्तर येणार आहे 96। सुरुवातीला आपल्याला जसं की आपण वरच्या गणितामध्ये सुद्धा क्रॉसमध्ये कुठल्याही एका संख्येतून त्याच्या क्रॉस असणारी संख्या वजा करायची आहे। 98 मधून 4 वजा करू शकता किंवा 96 मधून 2 वजा करू शकता, दोन्हीचं उत्तर एकच येणार आहे। आपण 98 मधून 4 वजा केले, आपलं उत्तर आलं 94। त्यानंतर आपल्याला खालच्या दोन संख्यांचा गुणाकार करायचा आहे। 2 चौक 8, 2 गुणिले 4 जेव्हा करतो तेव्हा आपण 8। आता 8 ही फक्त एक अंकी संख्या आहे। जेव्हा अशा गणितांमध्ये एक अंकी संख्या येईल ती लिहिण्याआधी आपल्याला त्याच्या आधी 0 लावून पुढे ती संख्या लिहायची आहे। म्हणजेच 98 गुणिले 96 आपलं उत्तर आलं आहे 9408। पण एक गोष्ट लक्षात ठेवा, हे गणिताची जी ट्रिक आहे 100च्या जवळपासच्या संख्यांसाठीच उपयोगी पडणार आहे। चला तर आपण अजून एक उदाहरण पाहूया। आपलं पुढचं उदाहरण आहे 105 गुणिले 102। आपल्याला 105 आणि 102चा गुणाकार करायचा आहे। जेव्हा आपण 100 मध्ये 5 मिळवणार तेव्हा आपलं उत्तर येणार आहे 105, म्हणून मी इथे अधिक घेतले। आणि 100 मध्ये जेव्हा आपण 2 मिळवणार तेव्हा आपलं उत्तर येणार आहे 102। जेव्हा 100 पेक्षा लहान संख्या असेल तेव्हा आपण इथे वजाचं चिन्ह घेतलं आहे आणि जेव्हा 100 पेक्षा मोठ्या संख्या असतील तेव्हा आपण अधिकचं चिन्ह घेतलं आहे। इथेही आपल्याला वरच्या गणितासारखंच क्रॉसमध्ये करायचं आहे। आता आपण इथे वजा होतं म्हणजे सुरुवातीला वजा करत होतं, पण आता इथे आपल्याला अधिक करायचे आहेत। म्हणजे 105 मध्ये तुम्ही 2 अधिक करू शकता किंवा 102 मध्ये तुम्ही 5 अधिक करू शकता, दोन्हींचं उत्तर एकच येणार आहे। आपण 105 अधिक 2 लिहून घेऊया 107। 105 आणि 2चा आपण बेरीज केली, आपलं उत्तर आलं आहे 107। त्यानंतर आपल्याला खालच्या ज्या दोन संख्या आहेत त्यांचा गुणाकार करायचा आहे। 5 दुणे 10, 10 आपण इथे लिहून घेतले। तर आपला 105 आणि 102चा गुणाकार आला 10710। अशा प्रकारे तुम्ही 100च्या आसपास असणाऱ्या, 100च्या कमी म्हणजे 90 आणि 100च्या मध्ये आणि 110 आणि 100च्या मध्ये असणाऱ्या संख्यांचा खूप लवकर आणि काही सेकंदामध्येच गुणाकार करू शकता। आय होप तुम्हाला व्हिडिओ युजफुल वाटला असेल, आवडला असेल। जर तुम्हाला व्हिडिओ संदर्भात काही प्रश्न असतील तर नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही विचारू शकता। तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि हो, तुम्ही जर चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा। थँक्यू।